श्री गणेशाय नमः। सुग्मेश्चैव एकदन्तश्च कपिलो गजकर्णका लंबोदरश्च विकटो विघ्ननाशनो विनायका धूम्रकेतु गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना। नमस्कार, आपलं नवचैतन्य कम्युनिटीमध्ये स्वागत आहे। मी मंजिरी बाहडकर, लाईफ कोच, हीलर, EFT प्रॅक्टिशनर, ओपोनोपोनो अशा अनेक मोरॅलिटी। मी आज तुम्हाला गणपती जन्म महोत्सव आहे त्यानिमित्त गणपतीची गोष्ट सांगणार आहे। तुम्ही ती ऐका, कदाचित तुम्हाला माहिती असेल पण नव्याने ऐका। जेव्हा सर्व देव बसले आणि म्हणाले की प्रथम पूजेचा मान कोणाला द्यायचा, सर्वांमध्ये खूप चर्चा झाली पण निर्णय होईना। तेव्हा शंकर पार्वती गणेश आणि कार्तिकेयला म्हणाले, जो प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याला प्रथम पूजेचा मान मिळेल। लगेच कार्तिकेयने आपलं वाहन काढलं मयूर आणि त्याच्यावर पृथ्वी प्रदक्षिणा करायला निघाला। पण गणपती हा अतिशय बुद्धिमान, त्याने आपलं वाहन काढलं, त्या उंदीर मामावर बसला, लुटू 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 आपल्या आई वडिलांना प्रदक्षिणा 3 घातल्या आणि नमस्कार केला। कारण आई वडील हे आपल्या पृथ्वीप्रमाणे आहेत आणि म्हणूनच गणपतीला आपण प्रथम पूजेचा मान देतो। तशीच अजून एक गोष्ट, जेव्हा रावणाला शंकराने स्वतःचं लिंग दिलं, ते लिंग जर रावण घेऊन गेला असता तर त्याने ह्या पृथ्वीवर अनाचार माजला असता। सर्व देव चिंतित झाले, आता ह्याला उपाय काय, म्हणून गणपतीकडे आले, त्याला विनवण्या केल्या, तो ऐकेना। त्याला भरपूर लाडू मोदक खायला दिले, मी तो खुश झाला। त्याने बालरूप घेतलं आणि जिथे रावण थांबला होता त्या ठिकाणी एक गुराख्याचं रूप घेऊन गेला। रावणाला लघुशंका लागली। शंकरांनी सांगितलं होतं हे लिंग जिथे खाली ठेवशील तिथेच ते राहील, म्हणून त्याने त्या गुराख्याच्या हातात दिलं आणि गुराख्याने सांगितलं, मला जर वजन झालं तर मी खाली ठेवेन, तर तुम्ही मी आवाज दिला की लगेच यायचं। रावण कबूल करतो आणि रावण लघुशंकेला बसतो। हा जो गुराखी आहे, हा गणपती हा बुद्धिमान आहे, त्याने लघुशंका चालू केल्या लगेच आवाज द्यायला सुरुवात करतो आणि ते लिंग खाली ठेवतो आणि तेच गोकर्णेश्वर आहे। आणि असा हा बुद्धीचा दाता, सर्व विघ्नहर्ता अशा या गणपती माघी जन्म महोत्सवच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा। गणपती तुमच्या जीवनात मंगलमय घटना घडू दे अशी मी त्या गणपतीच्या चरणी प्रार्थना करते। धन्यवाद। लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हो पद को। जय देव जय देव।